पेंटर कामगाराचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने न्यायनगर भागात एकच खळबळ उडाली. या घटनेची नोंद मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. न्यायनगर गल्ली नंबर 8 मध्ये राहणारा राजेंद्र दादाराव शेरे हा पेंटरचा काम करत होता. बाजूलाच असलेल्या गल्ली नंबर 7 मध्ये राहणारी एका 40 वर्षीय विधवा महिलेसोबत गेल्या 4 वर्षापासून राहत होता. आज सकाळी 5:30 सुमारास राजेंद्र शेरे हा चक्कर येऊन पडला आणि बेशुद्ध झाला. त्या विधवा महिलेने मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात धाव घेऊन या घटनेची माहिती दिली. माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन राजेंद्र यास घाटी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. शवविच्छेदनाच्या अहवालानंतर मृत्यू कशामुळे झाला हे समोर येईल. राजेंद्र शेरे याला दारूचं व्यसन होतं आणि त्याला कावीळ झाल्यामुळे तो चक्कर येऊन पडला असल्याचं विधवा महिलेने पोलिसांना सांगितले. तर राजेंद्र यांच्या नातेवाईकांनी हा अपघात नसून त्याचा घात करण्यात आला असल्याचा आरोप केला. या घटनेची नोंद मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस अधिकारी बन पोलीस नाईक LB हिगे हे करत आहेत. तिला नवरा नव्हता, तिचा नवरा तिनं म्हणजे अटॅकनं मरेले म्हणतात आणि पहिले बी किती लग्न झालेले ते तिचे 3 झालेले आणि सर तिचे मुलं असेल सर म्हणजे तिच्यावर बी फारसे कंप्लेंट आहे तिच्यावर बी त्यावेल्या बाईवर बी कधीमध्ये तो आमच्याकडे यायचा आम्हाला म्हणायचा का अरे यार मला यायचं आहे तर मग सर आम्ही त्याला ठेवायचो घरी. मला असं वाटतंय घात केला.